Good morning friends, welcome to Haresh tutorial. In the topic solutions, in last video we discussed that is the osmotic pressure. Okay, you know very well the fourth qualitative property, that is the osmotic pressure. But before osmotic pressure we define first one is the osmosis, second one is nothing but the semi permeable membrane. After that the definition of osmosis, then we can discuss the definition of osmotic pressure. ओके, आता चार क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीज आपल्या तशा संपलेल्या आहेत, पण थोडासा जो टॉपिक शिल्लक राहिला तो आपल्याला क्लिअर करायचा आहे. आज आपल्याला काय घ्यायचं आहे तर दॅट आर नथिंग बट देयर आर द डिफरंट थ्री टाइप्स ऑफ सोल्युशन्स विच आर डिपेंड्स ऑन द ऑस्मोटिक प्रेशर ऑफ दॅट सोल्युशन्स. ओके, ऑस्मोटिक प्रेशर म्हटलं की आपल्याला माहिती आहे, समजून चला. फॉर एक्झाम्पल आपण हे कंटेनर घेतलेलं आहे. दीज आर द टू डिफरंट सोल्युशन. सपोज फॉर एक्झाम्पल दिस इज अ सोल्युशन नंबर 1, दिस इज अ सोल्युशन नंबर 2. ओके, आउट ऑफ these two solutions, one is low concentrated solution and another is high concentrated solution. These are two solutions which can be separated by means of this semi permeable membrane. And you know very well the semi permeable membrane is a membrane which can be allows the flow of only solvent molecules. सेमी परमेबल मेम्ब्रेन मधून फक्त आणि काय फक्त जातं सॉल्व्हंट मोलिक्युल्स, सोल्यूट मोलिक्युल्स पास होत नाहीत. आणि मग आपण ऑस्मोसिस घेतलं त्यावेळेस आठवत असेल तर बघा की दॅट इज नथिंग बट द फ्लो ऑफ, आता मी इथं काय डायग्रामचे हे करत बसत नाहीये, एरो काढत नाहीये. द फ्लो ऑफ दॅट इज द ओनली सॉल्व्हंट मोलिक्युल्स फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन, बरोबर आहे, लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टूवर्ड्स हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन थ्रू सेमी परमेबल मेम्ब्रेन. बरोबर आहे, द फ्लो ऑफ ओनली सॉल्व्हंट मोलिक्युल्स फ्रॉम लो कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन टुवर्ड द हाय कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन थ्रू दिस सेमी परमेबल मेम्ब्रेन ॲट दॅट टाइम दॅट इज कॉल्ड एज द ऑस्मोसिस. आणि मग ऑस्मोसिसमुळे काय होईल, हा जर फ्लो इकडे आला तर याची लेवल वाढणार आहे, बरोबर आहे. आणि मग ते हायड्रोस्टॅटिक प्रेशर आणि ऑस्मोटिक प्रेशर इक्वल असेल. किंवा आपण ऑस्मोटिक प्रेशरची डेफिनेशन काय केली होती की समजून चला ही लेवल आपल्याला वाढूनच द्यायची नाही, तर आपण इकडून काय करायचं, प्रेशर अप्लाय करायचं. The pressure which is applied on the high concentrated solution side to stop the osmosis is called as the osmotic pressure. अशी आपण डेफिनेशन घेतलेली आहे बाळांनो, बरोबर आहे. आता ऑस्मोटिक प्रेशर घेतल्यानंतर आपल्याला पुढे डिपेंड्स ऑन ऑस्मोटिक प्रेशर देर आर द थ्री टाइप्स ऑफ सोल्युशन्स. फर्स्ट वन इज कॉल्ड एज आइसोटोनिक सोल्युशन, सेकंड वन इज कॉल्ड एज द हायपरटोनिक सोल्युशन अँड थर्ड वन इज कॉल्ड एज द हायपोटोनिक सोल्युशन. सी वन बाय वन. ऍक्च्युअली डिफरंट टाइप ऑफ सोल्युशन्स अगोदर पण आपले झालेले आहेत जे डिपेंड्स ऑन फिजिकल स्टेट्स आहेत. सॉलिड इन सॉलिड, सॉलिड इन लिक्विड लाईक दॅट वन, लिक्विड इन लिक्विड, आठवतात का बघा 9 टाइप झालेले आहेत. तसंच आपण आणखीन पण घेतलेलं आहे कॉन्सन्ट्रेशनवर, कॉन्सन्ट्रेटेड सोल्युशन, डायल्यूट सोल्युशन. तसंच आपण नंबर ऑफ सॉलिड पार्टिकल्स आणि सॉल्व्हंटवर पण घेतलेले आहेत, बायनरी सोल्युशन, टर्नरी सोल्युशन, आठवतंय का बघा, क्वाटर्नरी सोल्युशन, बरोबर आहे. तसंच आपण असे भरपूर टाइप्स आपण घेतलेले आहेत, लक्षात घ्या. सॅच्युरेटेड सोल्युशन, अनसॅच्युरेटेड सोल्युशन. फक्त आता आपल्याला जे घ्यायचे का नाही, आयसोटोनिक, हायपरटोनिक आणि हायपोटोनिक हे कशाशी रिलेटेड आहेत तर त्याच्या ऑस्मोटिक प्रेशरशी रिलेटेड आहेत. ओके, आता सी वन बाय वन. आता इकडे लक्ष द्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल मी काय केलं, आता इकडे बघा. जर का मी असं केलं की सोल्युशन फर्स्ट आहे त्याच्यामध्ये मी घेतलं 1 मोलर युरिया सोल्युशन. ओके, सोल्युशन फर्स्ट म्हणजे या कंपार्टमेंटमध्ये मी काय घेतलं, 1 मोलर युरिया. इन सेकंड कंपार्टमेंट ऑल्सो यू कॅन टेक हियर द 1 मोलर युरिया सोल्युशन. When you can study the osmotic pressure, लास्ट व्हिडिओमध्ये आपण बोललोय, परत एकदा रिपीट करतो. When you can study the osmotic pressure as a qualitative property, at that time you can express the concentration of a solution in terms of its molarity. That is nothing but the molar concentration. कारण का तर ऑस्मोटिक प्रेशरचं जे काय एक्सपेरिमेंट तुम्ही करताय समजून चाला, त्यात कॉन्स्टंट टेम्परेचर करताय बाळांनो, एका ठराविक टेम्परेचरला करताय. आणि जर टेम्परेचर जर कॉन्स्टंट आहे तर मग मात्र तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन चेंज होणार नाहीये. का तर ही जी प्रॉपर्टी आहे किंवा कॉन्सन्ट्रेशनचा जो वे आहे इट इज टेम्परेचर डिपेंडंट. टेम्परेचर चेंज केलं मोलॅरिटी चेंज होऊ शकते, पण आपण टेम्परेचर जर कॉन्स्टंट ठेवतोय तर साहजिकच आपलं ऑस्मोटिक प्रेशर सुद्धा काय राहणार आहे त्या मानानं कॉन्स्टंट, त्याच्याशी रिलेटेड, बरोबर. म्हणून आपण मोलार कॉन्सन्ट्रेशन घ्यायचं. पण हे कधी जर ऑस्मोटिक प्रेशरशी रिलेटेड असेल तर लक्षात घ्या. पण जर का इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट असेल किंवा डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट असेल तर मग मात्र आपल्याला काय करायचं आहे तर यू कॅन टेक हियर द कॉन्सन्ट्रेशन अँड इट इज नथिंग बट द मोलॅलिटी, स्मॉल एम आहे.
This molarity is nothing but the moles per dm cube. Molality is nothing but the moles per kilogram of a solvent. इथं molality घ्यायची का तर परत एकदा आठवण करून देतो. Mole fraction and molality, see here, mole fraction and molality are temperature independent quantities. ओके, आणि म्हणून मग इथं टेम्परेचरचा रेफरन्स आहे. इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट टेम्परेचर वाढवणार आहे, डिप्रेशन फ्रीजिंग पॉइंट टेम्परेचर कमी करणार आहे. म्हणजे टेम्परेचर चेंज झालं तर कॉन्सन्ट्रेशन चेंज होईल, म्हणून मोलॅरिटी इथं नाही घ्यायची, याला मोलॅरिटी नाही घ्यायची. इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट आणि डिफ्रेशन फ्रीजिंग पॉइंटला काय काय घ्यायचं, मोलॅलिटी घ्यायचं. लक्षात आलं, म्हणजे हे दोन इथं एक क्लिअर झालं. आता नंबर नेक्स्ट वन, सपोज फॉर एक्झाम्पल व्हेन यू कॅन स्टडी द ऑस्मोटिक प्रेशर, व्हॉट हॅपन्स इफ फर्स्ट वन, you know very well, in one compartment you can take the 1 molar urea and in another compartment you can also take the 1 molar urea. आता गंमत बघा, दोन्हीही सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, सोल्युशनच सेम आहे ना. मग तुम्ही म्हणाल की सर मी इकडे समजून चला 0.5 लिटर घेतला आणि इकडे 1 लिटर घेतलं, काय फरक पडतो? व्हॉल्यूमशी रिलेटेड नाहीये, कॉन्सन्ट्रेशन त्याचं सेम आहे. लक्षात येतंय का बघा, जर कॉन्सन्ट्रेशन जर सेम असेल का नाही तर बाळांनो एक गोष्ट लक्षात घ्या, त्याचं ऑस्मोटिक प्रेशर सुद्धा सेम असतं. कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस, ऑस्मोटिक प्रेशर इन्क्रीजेस. म्हणजे मी काय म्हणतोय लक्षात घ्या, हे नंतर रेफरन्स घेणार आहे आपण. ऑस्मोटिक प्रेशर कॅन बी प्रोपोर्शनल टू द कॉन्सन्ट्रेशन ऑफ अ सोल्युशन. As the concentration of a solution increases, osmotic pressure increases. As the concentration of a solution decreases, osmotic pressure decreases. पण कधी? When you can study it is for non-electrolytes. Yeah, the solutions which can be having the same number of the particles. कारण क्वालिटेटिव्ह प्रॉपर्टीची डेफिनेशन करताना आपण काय केली, आता इथून पुढे खरं गंमत आहे. काय केलेली डेफिनेशन, तर इट इज द प्रॉपर्टी विच डिपेंड्स ऑन नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स, नॉट ऑन साइज ऑर नेचर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. त्याच्या नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकलवर डिपेंड आहे. आणि म्हणून कधी लक्षात घ्या, इथं घेताना युरिया घेतला, इथं युरिया घेतलाय बाळांनो. जर दोघांचंही कॉन्सन्ट्रेशन जर सेम असेल म्हणजे साहजिकच दोघांचंही ऑस्मोटिक प्रेशर जर सेम असेल, बघा लक्षात घ्या, तर त्या सोल्युशन्सना म्हणायचं आयसोटोनिक सोल्युशन्स. What are the isotonic solutions? See, first one, these are the solutions which have same equal osmotic pressure. The two different solutions, definition व्यवस्थित लक्षात घ्या. का तर तुम्ही फक्त एकच सोल्युशन घेतलं, समजून चला मी नुसतं असं म्हटलं की 1 मोलार युरिया सोल्युशन एका कंपार्टमेंट मध्ये एका बीकर मध्ये घेतलंय आणि सांगा त्याचा आयसोटोनिक आहे का? नाही. आयसोटोनिक सोल्युशन तुम्ही कधी घेता तर व्हेन यू कॅन कंपेअर बिटवीन दिस टू सोल्युशन्स. लक्षात घ्या, ही महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे व्हेन यू हॅव द टू डिफरंट सोल्युशन्स, ओके, भले हे आणि हे सेम आहे पण दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी घेतलंय. व्हेन यू हॅव द टू डिफरंट सोल्युशन्स ॲट दॅट टाइम यू कॅन अप्लाय दिस कन्सेप्ट आयसोटोनिक सोल्युशन्स, हायपरटोनिक अँड हायपोटोनिक. मग आयसोटोनिक म्हणजे काय? आयसो मीन्स सेम, लक्षात घ्या. टोनिक मीन्स ऑस्मोटिक प्रेशर. If the two different solutions having same osmotic pressure at that time, that solutions are called as isotonic solutions. इथपर्यंत आयडिया क्लिअर बाळांनो? ओके. आता नंबर नेक्स्ट वन समजून चला. फॉर एक्झाम्पल आता एक एक चेंज करूया आपण. आता मी काय करतो, इथं 1 मोलार युरिया एका कंपार्टमेंट मध्ये, लक्षात घ्या. आणि इकडं मी घेताना काय घेतलं तर 1 मोलार ग्लुकोज सोल्युशन घेतलं. आता मी काय केलं, ग्लुकोज सोल्युशन. तुम्हाला माहिती आहे युरिया म्हटलं की बाळांनो त्याचं मोलार मास किती आहे तर इट इज इक्वल टू 60, पाठच झालं पाहिजे. ग्लुकोज म्हटलं की माहिती आहे C6H12O6 मोलार मास किती आहे 180 ग्रॅम पर मोल आहे. आठवतंय का बघा? ओके, दिस वन इज अ 60 ग्रॅम पर मोल. जर आणखीन एक सांगितलं होतं शुगरचं मोलार मास किती तर 342 ग्रॅम पर मोल. सो दीज आर द 3 नॉन इलेक्ट्रोलाइट्स. हे तीनच का घ्यायचे तर युरियाचा एक मोलिक्यूल पाण्यात टाकला तर एकच पार्टिकल मिळतो, पण NaClचा एक NaCl टाकला तर एक Na प्लस आणि एक Cl मायनस 2 मिळतात. त्याच्याशी रिलेटेड नंतर बोलूया. म्हणजे ही जे आहेत ना यांना नॉन इलेक्ट्रोलाइट्स म्हणायचं, म्हणजे यांचं डिसोसिएशन होत नाही. म्हणून मी परत हे घेतोय. लक्षात घ्या. नंबर फर्स्ट वन इज द युरिया, सेकंड इज द ग्लुकोज, थर्ड वन इज द शुगर. ओके. आता इथं 1 मोलार युरिया घेतलं. व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस वन? दॅट वन इज नथिंग बट द 60 ग्रॅम युरिया, ओके, which can be dissolved to 1 dm cube of a solution. At that time you can prepare the 1 molar urea solution. At the same time the 1 molar glucose, that one is nothing but the 180 gram glucose which can be dissolved to 1 dm cube of a solution. At that time you can prepare the 1 molar glucose solution.
म्हणजे बाळांनो इथं भले तुम्ही इथं 60 ग्रॅम घेतले कारण का 1 मोल घेतला, 1 मोल पर डीएम क्यूब. लक्षात घ्या, मी आता सगळं डिटेल जात नाहीये. इथं पण 180 1 मोल घेतला, 180 ग्रॅम 1 मोल पर डीएम क्यूब, 1 मोलार आहे. म्हणजे जर का हा युरिया याचं पण एकच पार्टिकल आहे, याचंही एकच पार्टिकल आहे, दोघांचं कॉन्सन्ट्रेशन जर का सेम आहे, लक्षात येतंय का बघा, 1 मोलारच आहे, तर मग मात्र दोघांचंही ऑस्मॉटिक प्रेशर काय असणार आहे, तर सेम असणार आहे. म्हणजे व्हेन यू कॅन कन्सिडर हियर द 1 मोलार युरिया अँड 1 मोलार ग्लुकोज सोल्युशन, बोथ दीज सोल्युशन्स आर isotonic solutions. Why they are the isotonic solutions? Because in these two solutions, that is nothing but the 1 molar urea solution and 1 molar glucose solution, okay, these can be having the same osmotic pressure. कारण कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, लक्षात घ्या. कॉन्सन्ट्रेशन जर सेम आहे तर ऑस्मॉटिक प्रेशर सेम असणार आहे. मग कधी कधी काही तुम्हाला पुस्तकांमध्ये अशी पण डेफिनेशन सापडेल की व्हॉट आर द आयसोटोनिक सोल्युशन्स. दर आयसोटोनिक सोल्युशन्स आर दॅट सोल्युशन्स हॅव्हिंग सेम कॉन्सन्ट्रेशन. लक्षात घ्या, पण तिथं महत्वाचा शब्द काय माहिती आहे का, तो आपण वाचत नाही. हॅव्हिंग द सेम कॉन्सन्ट्रेशन ऑफ द नॉन इलेक्ट्रोलाइट ॲज दे आर ॲक्ट्स ॲज नॉन इलेक्ट्रोलाइट्स. म्हणजे इथं गमतीचा भाग काय होतो माहिती आहे का, की ग्लुकोज आणि युरिया हे दोन आयसोटोनिक येतात, कॉन्सन्ट्रेशन सेम आहे, पण तुम्ही 1 मोलार NaCl घेतलं ना तर मग बोंबललं, याचं पण 1 मोलार आणि हे आपण बघूया नंतर, लक्षात घ्या, तर मग मात्र प्रॉब्लेम मध्ये येईल. आणि म्हणून शक्यतो काय करा बाळांनो, आयसोटोनिक सोल्युशनची डेफिनेशन करताना का नाही कॉन्सन्ट्रेशन डोक्यात घेऊच नका. तुम्हाला मी खरं सांगतो, सगळ्यात चांगली काय डेफिनेशन आहे, तर आयसोटोनिक सोल्युशन्स आर दॅट सोल्युशन्स which have same osmotic pressure at given temperature म्हटलं तरी चालेल. At that time that solutions are called as the isotonic solutions. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता नंबर नेक्स्ट वन, सपोज फॉर एक्झाम्पल, आता जरा थोडंसं चेंज करूया आपण. आता बघा मी काय म्हणतो, when you can consider here, suppose for example this one, it is the 1 molar urea solution. ओके, या कंपार्टमेंट मध्ये 1 मोलार युरिया घेतलं आणि या कंपार्टमेंट मध्ये 0.5 मोलार ग्लुकोज सोल्युशन घेतलं. आता जरा लक्षात येतंय का बघा, याचं कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार आहे, याचं कॉन्सन्ट्रेशन 0.5 मोलार आहे, कॉन्सन्ट्रेशन वेगळं आलं, बरोबर आहे. इफ देर इज द डिफरन्स इन कॉन्सन्ट्रेशन, या यू कॅन से हियर बोथ आर नॉन इलेक्ट्रोलाइट्स which can be used the only one particle when dissolving in water. At that time, if there is the different concentration, they are not having same osmotic pressure. म्हणजे याचं ऑस्मॉटिक प्रेशर आणि याचं ऑस्मॉटिक प्रेशर बाळांनो काय असणार आहे, डिफरंट असणार आहे. आता या दोघांच्या मध्ये ऑस्मॉटिक प्रेशर जास्त कोणाचं आणि कमी कोणाचं, तर मग आपल्याला माहिती आहे ना, काही अवघड नाही, तुम्हाला मी खरं सांगतो. ज्याचं नॉन इलेक्ट्रोलाइट्स आहे, दोन्ही पण काय नॉन इलेक्ट्रोलाइट्स आहे, दोघांचं पण काय पार्टिकल एकच आहे, लक्षात घ्या. ज्या वेळेस ज्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त त्यावेळेस त्याचं ऑस्मॉटिक प्रेशर जास्त, ज्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी त्याचं ऑस्मॉटिक प्रेशर कमी. म्हणजेच याचा अर्थ ऑस्मॉटिक प्रेशर जास्त कोणाचं असणार आहे, इथं 1 मोलार आहे, इथं 0.5 मोलार आहे. म्हणजे दिस वन कॅन बी हॅव्हिंग द हाय ऑस्मॉटिक प्रेशर अँड दिस वन कॅन बी हॅव्हिंग द लो ऑस्मॉटिक प्रेशर, बरोबर आहे. मग जर ज्याचं ऑस्मॉटिक प्रेशर जास्त आहे, आता जरा लक्षात घ्या, दोघंही सोल्युशन्स असे आहेत की ज्यांचं डिफरंट ऑस्मॉटिक प्रेशर आहे, बघा मी काय म्हणतोय, पण ज्याचं ऑस्मॉटिक प्रेशर जास्त आहे, जास्त असणारं त्याला म्हणायचं हायपरटोनिक सोल्युशन. हायपर जास्त, म्हणजे हा शब्द ऍक्च्युअली तुम्ही रेग्युलर लाईफ मध्ये पण वापरता बाळांनो. समजून चला, फॉर एक्झाम्पल आपण मित्रांच्या ग्रुपमध्ये बसलो असेल आणि एखाद्या मित्राला जर का तुम्ही जास्त समजा त्याची जर का खेचायचा प्रयत्न केला, म्हणजे त्याची जर का असं काय म्हणून आपण त्याला काय आपण म्हणतो त्याला जरा थोडंसं मित्रांमध्ये चालतं आपल्या, आता तो शब्द मी वापरत नाही इथं, एकमेकाची आपण जरा ही करतो, मस्करी करतो, बरोबर आहे. आणि एखाद्या मित्राला जर नाही पटलं का नाही, तर तो एकदम चिडतो आणि आपण पटकन बोलून जातो, ए जाऊ दे त्याला काय बोलू नका, तो हायपर होतोय. हायपर होणे म्हणजे काय होणे, तर थोडक्यात त्याची एक्साइटमेंट वाढली, लक्षात घ्या, जास्त झाला, त्याला राग आला ना, राग आला की हायपर झाला. म्हणजे जिथं जास्त क्वांटिटी आहे तिथं तुम्ही हायपर म्हणताय, लक्षात घ्या. साधं एक्झाम्पल माझ्या माहितीप्रमाणे कदाचित तुम्हाला बायोलॉजीमध्ये पण असेल, ब्लड प्रेशरच्या बाबतीमध्ये आपण म्हणतो ना हायपो आणि हायपर. हायपर म्हणजे वरची लेवल आली, बरोबर आहे माझं, आणि हायपो म्हणजे काय आलं, खालची लेवल आली बाळांनो. म्हणजे हायपरटोनिक, जर का ऑस्मॉटिक प्रेशर जास्त आहे
तर त्याला म्हणायचं हायपरटोनिक, आणि जर का ऑस्मोटिक प्रेशर कमी आहे तर मग मात्र त्याला म्हणायचं हायपोटोनिक. व्हॉट आय से हियर. सो व्हॉट इज द हायपरटोनिक सोल्युशन? इट इज द सोल्युशन which have high value of osmotic pressure, yeah, which can be having high osmotic pressure. At that time that solution is called as the hypertonic solution. Okay, and when you can say hypotonic, it is a solution which have low osmotic pressure, yeah, less osmotic pressure as compared to between the two different solutions. At that time it is called as the hypotonic. म्हणजे बाळांनो इथं जर हे घेतलं 1 मोलार युरिया तर it is a hypertonic solution, while the 0.5 molar glucose it is a hypotonic solutions. इथपर्यंत आयडिया क्लिअर. म्हणजे थोडक्यात एक गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला इथं त्याच्या डेफिनिशन्स एकदम सोप्या आहेत बाळांनो. डेफिनिशन्स मध्ये काहीही प्रॉब्लेम नाहीये. लक्ष देताय का बघा. फक्त अगदी एका मिनिटामध्ये मी पटकन बोलून जाईन असं की व्हॉट आर द आयसोटोनिक सोल्युशन्स. सपोज फॉर एक्झाम्पल द आयसोटोनिक सोल्युशन्स आर दॅट सोल्युशन्स हॅव्हिंग सेम ऑस्मोटिक प्रेशर. What is the hypertonic? It is a solution which have high osmotic pressure than that of the another solution. The comparison करायचं. What is the hypotonic solution? It is the solution which have less osmotic pressure than another one comparatively. बरोबर आहे. At that time that is called the hypotonic solution. म्हणजे या तीन डेफिनिशन्स तुम्हाला सेम आहेत, काही प्रॉब्लेम नाहीये. एकदा तर बोर्डाला 3 मार्काला 3 डेफिनेशन विचारले, खूप सोपं असतं. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, मी परत परत बोलतोय की तुम्ही ह्या टर्म्स कधी वापरता, ज्यावेळेस दोघांचं कंपॅरिझन करतात त्यावेळेस. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आता नंबर नेक्स्ट वन. आता इथून पुढे बघा. समजून चला. फॉर एक्झाम्पल मी जर पटकन असं केलं की इकडं मी घेतलं 1 मोलार युरिया सोल्युशन. ओके, आणि मी इकडं घेतलं 1 मोलार सपोज फॉर एक्झाम्पल शुगर सोल्युशन. तर हे दोघं आयसोटोनिक येतील का हायपोटोनिक येतील? तर क्लिअर कट आहे. युरिया नॉन इलेक्ट्रोलाइट आहे, शुगर नॉन इलेक्ट्रोलाइट आहे. दोघांचं कॉन्सन्ट्रेशन सेम आहे. दॅट इज नथिंग बट दिस टू आर isotonic solutions. 1 molar urea and 1 molar sugar. Yeah, you can say 1 molar glucose, 1 molar sugar. That are also isotonic solutions. लक्षात आलं. इथपर्यंत हा एक कन्सेप्ट क्लिअर झाला. नंबर नेक्स्ट वन. आता जरा नंबर नेक्स्ट बघा. समजून चला. फॉर एक्झाम्पल आता आपण असं केलं, इकडं मी घेतलं 1 मोलार युरिया सोल्युशन. ओके, 1 मोलार युरिया सोल्युशन. ठीक आहे. आणि इकडं मी घेतलं समजून चला फॉर एक्झाम्पल 0.1 मोलार शुगर सोल्युशन. लक्ष देतंय का बघा. तर हे दोन आयसोटोनिक येतील का? आता पटपट आपण बोलतोय, लक्षात घ्या. तर इथं हे पण नॉन इलेक्ट्रोलाइट आहे, हे नॉन इलेक्ट्रोलाइट आहे, पण याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, याचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे. म्हणजे ज्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त तो काय असणार? हायपरटोनिक. आणि ज्याचं कॉन्सन्ट्रेशन कमी तो काय असणार? hypotonic. So this one is the hypotonic as compared to this one, and this is the hypertonic as compared to these two. Okay, हे एक लक्षात घ्या. आता नंबर नेक्स्ट पॉइंट. आता जरा थोडंसं बघा, समजून चला. फॉर एक्झाम्पल कुठं फसतो आपण ते सांगतो तुम्हाला. आता जर मी असं केलं, सी फर्स्ट वन, आय कॅन टेक 6% युरिया सोल्युशन. ओके, 6% युरिया सोल्युशन, अँड यू कॅन टेक 6% ग्लुकोज सोल्युशन. लक्षात येतंय का बघा. इथं एक जरा थोडंसं लक्षात ठेवायला लागतं. आता दोन्ही पण 6% आहेत, म्हणजे दोघांचं जर पर्सेंटेज जर सेम आहे तर साहजिकच दोन्ही पण काय असली पाहिजेत? आयसोटोनिक असली पाहिजेत. कॉन्सन्ट्रेशन सेम असेल असं आपल्याला वाटतं आणि आपण फसतो बाळांनो. जरा थोडंसं क्लिअर करा. 6% युरिया सोल्युशन याचा अर्थ काय? आता मी हे पुसून टाकतो इकडं, म्हणजे जरा थोडंसं समजतंय का बघा. आता 6% युरिया सोल्युशन जर मी घेतलं तर मी काय करणार? That is nothing but the 6 gram urea, okay, dissolved to 100 gram solution. बरोबर आहे माझं? बघा लक्षात घ्या. तसंच मी 6% ग्लुकोज घेतलं तर काय घेणार? 6 ग्रॅम ग्लुकोज. बरोबर बाळांनो, dissolved to 100 gram. That is the solution. इथपर्यंत आयडिया क्लिअर? ओके. सपोज फॉर एक्झाम्पल आता आपल्याला काय करायचं बघा. मी याची मोलॅरिटी काढली. मोलॅरिटी इज इक्वल टू, सोपं आहे पण पटकन घेऊया. 6 ग्रॅम युरिया म्हणजे 0.1 मोल आला. बरोबर आहे, डायरेक्ट लिहितो. 100 ग्रॅम म्हणजे 100 ml सोल्युशन झालं समजून चला फॉर एक्झाम्पल, म्हणजे 0.1 dm³. मोलॅरिटी आली बाळांनो 1 आली. पटतंय? आता इथं घ्या 6 ग्रॅम ग्लुकोज आहे
आता इथं 6 ग्रॅम ग्लुकोज, तुम्ही 0.1 मोल कसा काढलाय, 6 डिवायडेड बाय 60 बरं का, नाहीतर आणखीन परत ते गोळ नको, म्हणून नंबर ऑफ मोल्स 0.1 आला. आता इथं 6 ग्रॅम ग्लुकोजला बघा काय येईल, जर नंबर ऑफ मोल्स काढायचं आहे तर 6 डिवायडेड बाय मोलार मास 180 येईल. आता लक्षात आलं का, आणि 180 जर आलं तर मग आता बघा काय आलं, 1/30 आलं. 6 एके 6, 6 त्रिका 18 आलं का लक्षात. म्हणजे इथं किती आलं, 0 परत 0 आणि परत 33 आलं. म्हणजे इथं जर मोलॅरिटी घेतली बाळांनो तर किती येणार, 0.033 मोल्स डिवायडेड बाय 0.1, म्हणजेच याचं कॉन्सन्ट्रेशन आलं 0.33 मोलार आणि याचं कॉन्सन्ट्रेशन आलं 1 मोलार. म्हणजे 6% युरिया सोल्युशन इज 1 मोलार, while the 6% glucose solution is the 0.33 molar. That one is nothing but the concentration is the different. Both are non-electrolytes. Again, I can repeat my sentence. Both are non-electrolytes. Concentration is different, but the concentration is high. Therefore, this one, it is the hypertonic solution, and concentration is a less. It is the hypotonic solutions. म्हणजे बाळांनो एक लक्षात यायला पाहिजे आपल्याला की 6% युरिया, लक्षात येतंय का बघा, आणि जर का मी 6% ग्लुकोज सोल्युशन घेतलं तर हा झाला हायपरटोनिक, का ते लक्षात आलं, आणि हा झाला हायपोटोनिक. हे पहिल्यांदा समजून घ्या. मग आता समजून चला, फॉर एक्झाम्पल बघा मी काय म्हणतोय, मला इथं 6% युरिया दिलाय, ओके, आणि आता मला माहित नाही किती पर्सेंट ग्लुकोज घ्यावा, म्हणजे मग त्याचंही कॉन्सन्ट्रेशन 1 मोलार येईल. म्हणजेच याचा अर्थ दोन्ही काय होईल, आयसोटोनिक होईल. झाला ना एमसीक्यू तयार. द 6% युरिया सोल्युशन इज आयसोटोनिक विथ डॅश डॅश पर्सेंट ग्लुकोज सोल्युशन. जर मला याचं 1 मोलार आहे, इथं पण 1 मोलार पाहिजे, तर साहजिकच आता याचं मोलार मास 180 आहे, म्हणजे मी इथं पण 0.1 पाहिजे, तर बाळांनो इथं मला किती घ्यावं लागेल रे, 18 ग्रॅम घ्यावं लागेल. म्हणजे 18 ग्रॅम ग्लुकोज 100 ला आलं. लक्षात येतंय का बघा, व्यवस्थित बघा, गडबड नाही करायची. म्हणजेच इथं 1/10 आलं, म्हणजेच इथं 0.1 आलं. आले का, नंबर ऑफ मोल्स 0.1, म्हणजेच इथं 0.1/0.1 दॅट इज इक्वल टू किती आलं, 1 मोलार आलं. म्हणजे इथं तुम्ही जर 18 ग्रॅम इन 100 घेताय तर मात्र इथं तुम्हाला किती घ्यावं लागेल, 18% घ्यावं लागेल. एका वाक्यात सांगतो तुम्हाला, मी खरं सांगतो, तुम्ही जर लक्ष व्यवस्थित दिलं तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे ज्या वेळेस तुम्ही इथं बघा, आता इथं लक्षात येईल तुमच्या, जर का तुम्ही बाळांनो इथं युरिया घेतला 6% तर त्याचं मोलार मास 60 आहे, युरियाचं मोलार मास 60 आहे, ग्लुकोजचं मोलार मास 180 आहे, आणि याचं शुगरचं मोलार मास 342 आहे. म्हणजे याचा अर्थ मला क्लिअर कट आहे, याचे हे ट्रिपल आहे ना, किंवा त्या पट्टीत लक्षात येईल ना आपल्या. समजा जर मी याचं 6% बनवलं तर याचं मला किती बनवावं लागेल, 18%. म्हणजेच याचं मला किती बनवावं लागेल रे, सॉरी 34.2%. म्हणजे हे आपली कॅल्क्युलेशन्स आपण करायची असतात बाळांनो. म्हणजे 6% युरिया सोल्युशन इज आयसोटोनिक विथ 18% ग्लुकोज सोल्युशन इज आयसोटोनिक विथ 34.2% शुगर सोल्युशन. लक्षात घ्या, याला आयसोटोनिक सोल्युशन म्हणायचं पर्सेंटेज मध्ये. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन तुम्हाला कॅल्क्युलेट करता आलंच पाहिजे. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आणि अजून एक जाता जाता सांगतो, समजून चला. फॉर आपल्या पुस्तकामध्ये रेफरन्स नाही दिलेला, पण जुन्या पुस्तकात होता, माहिती आहे म्हणून सांगतो तुम्हाला. ज्यावेळेस समजून चला, फॉर एक्झाम्पल आपल्याला नाही का सलाईन लावतात, मला सांगा सलाईन म्हणजे काय, तर आपल्याला माहिती नथिंग बट द डेक्स्ट्रोज सोल्युशन विच कन्सिस्ट दॅट इज नथिंग बट द सॉल्ट सोल्युशन NaCl प्लस ग्लुकोज लाईक दॅट वन. बरोबर आहे. आता मला एक सांगा, सलाईन आपण ती बॉटल मेडिकल मधून आणतो आणि मगच आपल्याला सलाईन लावलं जातं. सलाईन हे डायरेक्ट आपल्या रक्तामध्ये इंजेक्ट केलं जातं, नाही का, रक्तामध्येच आपण काय करतो, शिरेमधून असं पास करत असतो. बरोबर आहे. जस्ट इमॅजिन सलाईन मधल्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन. आता गंमत बघा, आणि ब्लडचं कॉन्सन्ट्रेशन, ब्लड पण सोल्युशनच आहे ना, त्याच्यामध्ये RBCs आहे, WBCs वगैरे वगैरे सगळं. बरोबर. आता हे सलाईन आहे आणि हे ब्लड आहे, दोघं एकमेकाच्या कॉन्टॅक्टमध्ये आले, आणि जर का दोघांचं कॉन्सन्ट्रेशन डिफरंट असेल, मी काय म्हणतो लक्षात घ्या, डिफरंट असेल तर 100% मग काय प्रॉब्लेम येणार, ऑस्मोसिस होणार.
कॉन्सन्ट्रेशन डिफरंट म्हटलं की ऑस्मोटिक प्रेशर डिफरंट आलं बाळांनो, आणि ऑस्मोटिक प्रेशर डिफरंट आलं की एक झाला हायपरटोनिक, एक झाला हायपोटोनिक. मग ज्याचं प्रेशर समजून चला जास्त असेल, ऑस्मोटिक प्रेशर जास्त किंवा कॉन्सन्ट्रेशन जास्त असेल, तर मग फ्लो कुणीकडून कुणीकडे होणार, लो टू हाय. मग जर समजून चला ब्लडचं कॉन्सन्ट्रेशन कमी आहे आणि सलाईनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे, तर त्या आरबीसीज मधून काय होईल, सगळे सॉल्व्हंट मोलिक्युल्स किंवा त्या तुमच्या डब्ल्यूबीसीज मधून सगळे येतील, बरोबर आहे. आणि असं जर झालं तर श्रिंकिंग ऑफ दॅट आरबीसीज अँड डब्ल्यूबीसीज कॅन बी कॅरीड आउट. याचा उलटा प्रयोग करा. सलाईन जर का आपलं लो कॉन्सन्ट्रेटेड आहे आणि ब्लड हाय कॉन्सन्ट्रेटेड आहे, तर मग मात्र काय होईल, फ्लो इकडून इकडं होईल आणि स्वेलिंग ऑफ दॅट आरबीसीज अँड डब्ल्यूबीसीज कॅन बी कॅरीड आउट. म्हणजे जे सलाईन आपल्याला इंजेक्ट केलं जातं, ज्याच्यामध्ये फक्त काय असतं तर मीठ, साखर, पाणी वगैरे आपण असं म्हणतो त्याप्रमाणेच, पण ते व्यवस्थित बनवायचं असतं आणि त्याचं कॉन्सन्ट्रेशन किती असतं, तर कधी लक्षात घ्या, 0.91%. व्हॉट आय से यार, W/V म्हणजे मास बाय व्हॉल्यूम झाले आपल्याला सुरुवातीला. 0.91% कॉन्सन्ट्रेशन ऑफ दॅट सलाईन, या यू कॅन से द NaCl सोल्युशन इज आयसोटोनिक विथ ह्युमन ब्लड. 0.91% NaCl सोल्युशन इज आयसोटोनिक विथ ह्युमन ब्लड सोल्युशन. नाहीतर सलाईन काय रे, मग मला सांगा ना, सॉल्ट आणि शुगर आहे म्हणून मी घरी पण बनवेन, एखाद्या बाटलीमध्ये घेईन आणि चालू करेन, होणार आहे का, नाही. डेथ ऑफ दॅट ह्युमन कॅन बी कॅरीड आउट. म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, ऑस्मोटिक प्रेशर, कारण का त्याचं ऑस्मोटिक प्रेशर बाळांनो सेम पाहिजे, दॅट आर कॉल्ड एज द आयसोटोनिक सोल्युशन्स. इथपर्यंत आयडिया क्लिअर. आणखीन याच्याशी रिलेटेड, आता हे मी घेतले ते फक्त नॉन इलेक्ट्रोलाइट्स घेतले, लक्षात घ्या. अजून इलेक्ट्रोलाइट्सशी रिलेटेड आणि त्याच्याशी रिलेटेड आपण आणखीन नंतर आर्टिकल घेणार आहे. आता एक छोटंसं आर्टिकल आपण अजून एक क्लिअर करूया. ओके, अँड दॅट वन इज नथिंग बट द डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ अ सोल्यूट फ्रॉम ऑस्मोटिक प्रेशर. ओके, सो डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ अ सोल्यूट. फॉर्म्युला आपल्याला माहिती पाहिजे बाळांनो. मोलार मास ऑफ अ सोल्यूट which can be given by the letter M2 from osmotic pressure. Okay, and you know very well the osmotic pressure is nothing but the pi. ओके, म्हणजे ऑस्मोटिक प्रेशर पासून आपल्याला घ्यायचं आहे. याच्या अगोदर 3 आर्टिकल झालेले आहेत. डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, आठवतंय का बघा. डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम, what is that one, elevation of boiling point. Determination of molar mass of solute from depression freezing point. झालेले आहेत सगळे फॉर्म्युले झालेले आहेत. आता चौथा काय घ्यायचा, डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट फ्रॉम ऑस्मोटिक प्रेशर. ओके, सी फर्स्ट वन. आता खरं ऍक्च्युअली तुम्हाला एका वाक्यात सांगतो, मगाशी मी म्हटलं की ऍट द कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीजेस ऑस्मोटिक प्रेशर इन्क्रीजेस. म्हणजे ऑस्मोटिक प्रेशर आणि कॉन्सन्ट्रेशन एकमेकाला काय आहेत, डिरेक्टली प्रोपोर्शनल आहेत. ओके, कॉन्सन्ट्रेशन नथिंग बट द मोलार कॉन्सन्ट्रेशन. इफ यू कॅन कन्सिडर इन केस ऑफ अ टेम्परेचर कॅन बी चेंज, टेम्परेचर increases, osmotic pressure is also increases. You know very well, because the temperature increases, vapor pressure increases. आठवतंय का बघा. and that one is nothing but the colligative property. बरोबर आहे. म्हणजे याप्रमाणे आपल्याला हे जर 2 माहिती आहे, तर हे आपल्याला तुम्हाला एक माहितीसाठी सांगितले, पुस्तकात काय दिलेलं ना, डायरेक्ट आपण घेतल्या. हे जर 2 माहिती आहे, तर मग मी असं लिहू शकतो ना, ऑस्मोटिक प्रेशर इज प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन इनटू टेम्परेचर. म्हणजेच काय, ऑस्मोटिक प्रेशर इज इक्वल टू, बघा, CRT. What is the R? R is nothing but the gas constant, and you know very well it is nothing but it is also called as solution constant. कारण का आपण आता गॅस घेत नाही, सोल्युशन घेतोय, आणि म्हणून R ची व्हॅल्यू इट इज नथिंग बट द सोल्युशन कॉन्स्टंट which can be also equal to 8.314 joules per mole per Kelvin. बरोबर आहे. किंवा आणखीन एक व्हॅल्यू आहे 0.0821 लिटर ॲटमॉस्फियर. आठवतंय का बघा, लिटर ॲटमॉस्फियर पर मोल पर केल्व्हिन. या आरच्या व्हॅल्यूज आपल्याला झाल्या, कॅलरीमध्ये 2 कॅलरीज आहे. बरोबर आहे. म्हणजे इथं फॉर्म्युला काय मिळाला, तर पाय इज इक्वल टू CRT. म्हणजे हा फॉर्म्युला आपल्याला बाळांनो महत्वाचा आहे. सो दॅट वन इज नथिंग बट द ऑस्मोटिक प्रेशर इज इक्वल टू concentration into solution constant into temperature. Yeah, you can say this concentration can be expressed in terms of molar concentration. Therefore, pi is equal to m into r into t. हे आपल्याला मिळालं. बरोबर. आता मोलॅरिटी म्हणजे काय, इथून सुरुवात करायची. आता ऍक्च्युअली याच्यासाठी सुरुवात आहे बघा, इथून होईल. आता आपण असं जाऊया. ओके, मग आता डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट, मला काय फॉर्म्युला मिळाला, पाय इज इक्वल टू MRT. बरोबर. मग आता मोलारिटी म्हणजे काय, तर इट इज नथिंग बट द N2 अपॉन V, नंबर ऑफ मोल्स पर dm cube ऑफ अ सोल्यूशन इनटू RT, दॅट इज इक्वल टू ऑस्मोटिक प्रेशर.
आता परत N2 इज इक्वल टू काय रे बाळांनो, तर दॅट वन इज नथिंग बट द W2 अपॉन M2 बरोबर. इंटू काय येईल इथं V आहे असं, इंटू काय येईल इकडं R इंटू T दॅट इज इक्वल टू काय आलं ऑस्मोटिक प्रेशर. घ्या ना इकडं, संपलं काम आपलं बाळांनो. म्हणजे M2 दॅट इज द मोलार मास ऑफ सोल्यूट इज इक्वल टू W2RT अपॉन पाय V. सो दिस वन इट इज द फॉर्म्युला फॉर द कॅल्क्युलेशन ऑफ मोलार मास ऑफ अ सोल्यूट. लक्षात घ्या. म्हणजे याप्रमाणे तुम्हाला मग काय करायचे आहेत, न्यूमेरिकल सोडवायचे आहेत. काही आपण न्यूमेरिकल्स क्लिअर करूया, नाही असं नाहीये. म्हणजे इथं तुम्हाला आज 2 आर्टिकल्स पहिल्यांदा महत्वाची झाली, दॅट आर द डिफरंट टाइप्स ऑफ सोल्युशन्स अँड इट इज नथिंग बट द आयसोटोनिक सेम ऑस्मोटिक प्रेशर, हायपरटोनिक मोर ऑस्मोटिक प्रेशर, हायपोटोनिक लेस ऑस्मोटिक प्रेशर आणि नेक्स्ट वन दॅट इज द डिटर्मिनेशन ऑफ मोलार मास ऑफ सोल्यूट. हा फॉर्म्युला पाठ पाहिजे बरं का, मी परत बोलतोय, फॉर्म्युला क्लिअर करा. M2 इज इक्वल टू W2RT अपॉन पाय फी. ओके, आता याच्यानंतर मग पुढचा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. थँक्यू व्हेरी मच.